मस्त पाऊस पडतोय आणि आपण झणझणीत गरम गरम चण्याचं सांबार मालवणी पद्धतीचं बघतो आहोत. मोड आलेल्या कडधान्यांचं सांबार जेव्हा बनवतात ना, म्हणजे मालवणात रस्सा, मालवणात त्याला सांबार बोलतात. चण्याचं सांबार, मुगाचं सांबार, मटकीचं सांबार, कुळदाचं सांबार. चणे मोड काढलेले चणे आहेत आणि शिजवून घेतलेत ऑलरेडी मी, आणि मिक्सरला चरचरीत ते भुरभरून घेणार आहे. सांबार असंच बनवलं जातं. थोडे चणे बाजूला ठेवायचे, बाकीचे भुरभरून घ्यायचे. मी दाखवते मालवणी वाटण. अर्थातच मी व्हिडिओ आहे यूट्यूबला टाकलेला, तरी परत एकदा मी बनवते म्हणून दाखवते. अर्धा वळं ओलं खोबरं घेतलं आहे, 1 कांदा लसूण घेतले, 1 इंच आलं, अर्धा कांदा उभा चिरून घेतला आणि ठेचून थोडा लसूण घेतला, अर्धा कांदा बारीक चिरून घेतला. गरम मसाले आले, मालवणी मसाला घेणारच आहोत. अर्ध चक्री फूल, 2 लवंग, थोडी दालचिनी, थोडंसं दगडफूल जे घरात अवेलेबल आहे ते, जायफळचा 1 पाव तुकडा, त्याच्यानंतर थोडंसं खसखस 1 पाव चमचा, पाव चमचा धणे, पाव चमचा बडीशेप. आता हे सगळं आपल्याला पहिलं छान परतून घ्यायचं आहे. गरम मसाले जे अवेलेबल असतील घरात ते वापरायचे. जर नसतील तर तुम्ही मालवणी मसाले नसेल तर मिरची पावडर आणि गरम मसाला पावडर, धना जिरा पावडर मिक्स करून वापरू शकता. तर आता आपल्याला वाटणाचं परतून घ्यायचं आहे. कांदा पहिला, लसूण, आलं, गरम मसाले आपण खोबऱ्याबरोबर टाकू कारण मग ते छान परतले जातील. थोडं तेल, लाल होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. सगळं छान असं परतून घ्यायचं लाल होईपर्यंत. कांदा परतताना थोडं मीठ टाकायचं, कांदा छान परतला जातो. आणि हे आपलं मालवणी वाटण आहे, त्याचा सेपरेट व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, दिव्याक चॅनल. त्याच्यावर जाऊन तुम्ही मालवणी वाटणाचा व्हिडिओ चेक करू शकता, पण परत एकदा मी दाखवते आहे. हे वाटण बनवून आहे ना, मीठ घालून फ्रीजमध्ये स्टोर करता येतं. चांगलं आठवडा 15 दिवस वाटण चांगलं राहतं. आयत्या वेळी उसळ आणि सगळं बनवता येतं. कांदा लाल झाला की आपला गरम मसाले आणि नंतर आपण खोबरं त्याच्यामध्ये परतून घेणार आहे. कांदा छान लाल झालाय, गरम मसाले आपले 2 लवंग आणि 5-6 काळी मिरी, अर्धा चमचा धने बडीशेप, अर्धा चमचा खसखस, पाव चमचा जायफळ, पाव तुकडा दालचिनीचा 1 तुकडा, असं सगळं मिक्स गरम मसाले. आता हे छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. थोडी कोथिंबीर, वाटण आपलं छान लाल झालंय. आता याला मिक्सरमधनं आपल्याला मस्त मऊ वाटून घ्यायचं. पहिलं वाटण वाटायचं आणि नंतर चणे भुरभरून घेणार आहोत आपण मिक्सरमध्ये, दाखवते. वाटण बघा मऊ वाटून झालंय. वाटणाला आता आपण फोडणी घालून घेऊया आणि मग त्याच्यात चणे भुरभरून घेऊया. फोडणी 1 2-3 चमचे ऑइल, थोडं जिरं, पाव चमचा कढीपत्ता, ठेचलेला लसूण, 4-5 कांदे, लसूण थोडा लाल झाला की मग आपण कांदा घालणार. लसणीचा मस्त खमंग सुटलाय. कांदा अर्धा चिरलेला, मालवणी मसाला, तिखट कसं हवं त्याप्रमाणे. माझा घरी दळलेला आहे, मी रेसिपी टाकलेली आहे मालवणी मसाल्याची पण, त्यामुळे तो जरा बऱ्यापैकी तिखट आहे. साधारण 1 चमचा घेतो. आणि झणझणीत झाली पाहिजे, पाऊस आणि थंड वातावरण आणि सांबार म्हटलं की झणझणीतच हवं. आणि त्याच्यात कोथिंबीर थोडीशी परतली ना फोडणी की त्याचा एक छान टेस्ट येतो. वाटण
मिक्सर धुवून पाणी ॲड करायचं. आणि हाच मिक्सर आता नाही धुणार आहे, कारण ह्याच्यातच आपल्याला चणे भुरभरून घ्यायचे. चणे ह्याच्यातच थोडे शिल्लक ठेवलेत अख्खे, अगदी वाटीभर. आणि छोटी वाटी छोटी वाटी बघा शिल्लक ठेवलेत. आणि बाकीचे मी आता मस्त भुरभरवून घेते मिक्सरला. दाखवते, एकच भुरभुरवायचं आहे, जास्त नाही. आणि नंतर मग किती हवं पाणी त्याप्रमाणे घालून मिक्सर आपण धुवून घेणार आहोत. आणि पातळ किती पाहिजे त्याप्रमाणे आपण सांबार करून घेणार. बस हे बघा चरचरीत झालं पाहिजे. दाखवते चरचरीत. आता ते टाकून घेऊया आणि मग पाणी किती हवं त्याप्रमाणे आपण टाकणार आहोत. आपलं वाटण बारीक गॅस ठेवलाय. मिक्सरला भुरभुरवलेले चणे आणि आपले अख्खे चणे. आता हे पाणी मिक्सर धुवून मी पाणी ॲड करते. मिक्सर धुवून आता आपल्याला किती पातळ हवं त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं. हे सूप म्हणून पण गरम गरम प्यायला ना, तर सर्दीसाठी पण हा काढा खूप उपयुक्त आहे. गॅस मोठा करते, अजून थोडं पाणी ॲड करते, कारण छान त्याला रटरटावून उकळवायचं आहे. उकळल्यावर तो अजून घट्ट होणार. बस त्याला चांगली उकळी येऊ दे. मग मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर गार्निशिंगला टाकून हे आपलं चण्याचं सांबार रेडी आहे. त्याला चांगलं उकळवून घेऊया. चांगली उकळी आली आहे. मीठ आता चवीनुसार. चणे शिजवून घ्यायचे अगोदर. आणि थोडासा पाव तुकडा गुळाचा टाकला तरी चालेल. अगदी अर्ध्या सुपारी एवढा गार्निशिंग कोथिंबीर. आपला चण्याचं मालवणी सांबार रेडी आहे. नुसतं सुद्धा सूपसारखं पिऊ शकता राईस बरोबर किंवा भाकरी चपाती बरोबर आस्वाद घ्या.